नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे राजापूरला। तर आपण आता तरळे टू खारेपटण ह्या रोडचं शूट घेणार आहोत। सध्या मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट घेणार आहोत ऑक्टोबर महिन्याचे। तर मित्रांनो, तुम्हाला जर हे अपडेट पाहिजे असतील रोडचे तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। तर आता आपण आहोत विजयदुर्ग रोडवर। इकडून आता आपण डाव्या बाजूला वळण घेऊन मुंबई गोवा हायवेला लागणार आहोत। ह्या इथे ब्रिजचं काम झालेलं आहे, त्याच्या खाली रोडचं जे काम आहे ते चालू आहे आणि या ठिकाणी हा भराव वगैरे आहे उजव्या बाजूला, त्याचं देखील काम चालू आहे। आणि इथे हा सर्व्हिस रोड थोडा जरा खराब आहे या ठिकाणी। इकडे जोपर्यंत ब्रिजचं काम होत नाही या भरावाचं तोपर्यंत आपल्याला या सर्व्हिस रोडनेच प्रवास करावा लागणार आहे। यासाठी दोन रस्ते बनवले आहेत, एक रस्ता उजव्या बाजूने जातो आणि एक रस्ता आहे तो आपण आता लेनने चाललोय, ती लेन आहे। तर या ठिकाणी डायव्हर्जनचे बोर्ड्स वगैरे देखील लागलेले आहेत। आता मी चाललोय राजापूरला। पेट्रोल वगैरे गाडीमध्ये भरून झालेलं आहे। इकडे शक्यतो मोस्टली जास्त वाहन चालक या ठिकाणी थांबतात पेट्रोल वगैरे भरायला। आणि देखील रस्ता थोडासा खराब आहे। या ठिकाणी अजून दोन्ही म्हणजे इकडे काम चालूच नाही झालं, फक्त रोड वाइंडिंग करून ठेवलेलं आहे, कारण या ठिकाणी पुढे ब्रिजचं काम चालू आहे। तर इकडे बघू शकता कॉन्क्रीटच्या मशीन्स वगैरे, स्लॅब वगैरे टाकण्याचं काम चालू आहे। या ठिकाणी मोठा ब्रिज आहे। तर इकडे तोपर्यंत तुम्हाला आधीचा जो जुना पूल होता त्या पुलावरूनच जावं लागतंय। आपण आता आलोय बाजारपेठेत, आलोय तरळे बाजारपेठ। इकडे कोल्हापूर वगैरे जाणाऱ्या रस्त्यांची वाहनांची वर्दळ असल्यामुळे इकडे जरा थोडासा ट्रॅफिकचा भरपूर प्रॉब्लेम होतो। तर इकडे बघा समोरच खड्डा आहे आणि त्याच्यामध्ये आणि माती टाकली आहे भरावासाठी, त्यामुळे छोट्या वाहन चालकांना भरपूर प्रॉब्लेम होतो। की डंपर्स मोठे मोठे ट्रक्स वगैरे व्यवस्थित जातात त्याच्यामधून, छोट्या वाहन चालकांना भरपूर त्रास होतो। या ठिकाणचा जो फ्लायओव्हर आहे, जे आपल्याला कोल्हापूरला जायला जे डायव्हर्जन मिळतं वैभववाडी गगनबावडा मार्गे, तर त्यासाठी इकडे फ्लायओव्हर चालू आहे। पिलर्स वगैरे झालेले आहेत, एका साईडचे झालेले आहेत थोडे, दुसऱ्या साईडच्या पिलर्सचं काम चालू आहे। इकडे अजून नाही म्हटलं तरी वर्ष जाण्याची शक्यता आहे काम वगैरे पूर्ण व्हायला। आम्हाला ते इकडे नवीन डायव्हर्जन सांगितलं आहे, आपल्याला आता दुसऱ्या साईडने जायचं आहे। तर आम्ही आता राजापूरवरून नांदगावच्या साईडने येणाऱ्या डायव्हर्जनने जाणार आहोत। इकडे पुढे काम चालू असल्यामुळे या साईडने जावं लागतंय। नंदादीप ट्रॅव्हल्स या ठिकाणी आज दसरा असल्यामुळे वाहनांची जास्त वर्दळ नाही आहे, पण रोडचं जे काम चालू आहे त्या वाहनांची वर्दळ आहे चालू। या ठिकाणी भरावाचं काम देखील अजून झालेलं नाही आहे। जोपर्यंत हे मुंबई गोवा हायवेचं काम वगैरे, फ्लायओव्हर्स, त्याच्यानंतर त्याच्या साईडचा दोन्ही साईडचा भराव, तोपर्यंत आपल्याला भरपूर त्रास होणार आहे। त्यामुळे शक्यतो आपल्या प्रवासाचं नियोजन करताना काळजीपूर्वकच करा। डायव्हर्जन संपतंय। तिकडे देखील रस्ता तेवढासा चांगला नाही आहे, खड्डे वगैरे आहेत। रोड वाइंडिंगचं पण काम चालू आहे, पोकलेन वगैरे काम करतायत, ग्रेडर, माती लेवलिंगचं काम चालू आहे। तर आपण तरळा सोडल्यानंतर एक साधारण 500 मीटरवरून दोन्ही लेनचं काम झालेलं ती दिसतंय आपल्याला। या ठिकाणी मध्ये झाडं वगैरे देखील लावलेले आहे।
पण आता ही नुकतीच लावल्यामुळे अजून त्यांना काही तेवढी ही नाही आहे, ग्रोथ नाही आहे. या ठिकाणी पुढे मेंटेनन्सचं काम बाकी आहे. इथून दोन्ही लेन व्यवस्थित आहेत, कॉन्क्रिटिंग वगैरे झालेलं आहे, रोड वायडिंग पण झालेलं आहे. सर्व साईन बोर्ड पण काही ठिकाणी आहेत, दिसत आहेत आपल्याला. त्याच्यानंतर ट्रक ले बाय वगैरे त्याचं पण झालेलं आहे काम, बस स्टॉप वगैरे. आपण आता तरळे बाजारपेठ सोडली आहे. या ठिकाणी देखील उजव्या बाजूला एक पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोलियम. या ठिकाणी देखील भरपूर वाहन चालक थांबतात. या ठिकाणी ऑटोमोबाईल्सची वगैरे देखील दुकानं आहेत. हॉटेल स्वामी हे देखील एक छोटंसं हॉटेल आहे. तर राजापूर इकडून 31 किलोमीटर आहे. साधारणतः 25 ते 30 मिनटं लागतील राजापूरला पोहोचायला. पण आपण सध्या खारेपाटणपर्यंतच्या रोडची कंडिशन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण सेकंड पार्टमध्ये खारेपाटण टू राजापूर या रस्त्याची कंडिशन पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही मागच्या आमच्या व्हिडिओंना भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या खास आग्रहास्तव आम्ही मुंबई गोवा हायवेची जी सध्याची कंडिशन आहे ती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला देखील प्रत्येक महिन्यामध्ये मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, इकडे प्रॉपर बॅरिकेड वगैरे न लावल्यामुळे गुरं वगैरे रस्त्यावरच फिरतात, तर त्यांचा अपघाताचा देखील प्रॉब्लेम होऊ शकतो. वाहन चालकांना देखील प्रॉब्लेम होऊ शकतो आणि गुरांना देखील हानी पोहोचू शकते. त्या ठिकाणी झालं आहे, बहुतेक काम पूर्ण झालं आहे रस्त्याचं. जे आपले मोरी वगैरे आहेत, कॉजवे वगैरे आहेत छोटे, त्यांचं देखील छोटं मोठं काम बाकी आहे, साईड फिलिंग वगैरे. पण ज्या ठिकाणी त्यांनी भराव केला आहे त्या ठिकाणी जरा थोडेसे लप वगैरे ठेवलेले आहेत, त्यामुळे गाडी बंप होते. त्यामुळे शक्यतो एखादा कॉजवे वगैरे समोर असल्यास गाडी सावकाश करावी. तर इथून पुढे खांबेश्वर मंदिर आहे या ठिकाणी देखील साईन बोर्ड्स, त्याच्यानंतर बस स्टॉप याचं काम केलेलं आहे. बस स्टॉपसाठी जो लागणारा सर्व्हिस रोड असतो छोटा, तो देखील बनवून झालेला आहे. या मोरीचं काम पूर्ण झालं आहे कॉजवेचं, तरी देखील त्याच्यामध्ये बम्प्स वगैरे आहेत, प्रॉपर असा भराव केलेला नाही आहे बाजूने. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रस्त्याच्या दोन्ही साईडला रस्ता करताना जी झाडं कट केलेली होती भरपूर प्रमाणात, तर त्या ठिकाणी त्यांनी दुसरी नवीन झाडं लावली आहेत. आता ती बघूया त्यांना किती वर्ष लागतात वाढायला किंवा त्याचं प्रॉपर मेंटेनन्स कोणत्या प्रकारे करता येते. तर इकडे पुढे या मोरीच्या कॉजवेचं इकडे भराईचं काम चालू आहे. उजव्या बाजूला सोलिंग वगैरे करतायत, मातीचं पिचिंगचं वगैरे काम चालू आहे. आम्ही तर ॲव्हरेज स्पीडनेच चाललो आहे, तरी देखील गाडी बंप होते, कारण हा जो कॉन्क्रीट रस्ता बनवला आहे त्याला प्रॉपर असं लेवलिंग नाही आहे. तर तुमच्या गाडीचं सस्पेन्शन वगैरे चांगलं असेल किंवा तुमच्याकडे सिडॅन कार वगैरे असेल तर तुम्हाला काय वाटू शकत नाही. पण तुमच्याकडे मिडल क्लास म्हणजे थोडीशी जरा लोएस्ट याची गाडी असेल मिडल रेंजची, तर तुम्हाला देखील याचा लॉंग ड्राईव्हला त्रास होऊ शकतो. आम्ही तर गाडीत दोघं जणच असल्यामुळे थोडासा आम्हाला प्रॉब्लेम होतो आहे. भरपूर बेकार कंडिशन आहे रोडची, प्रॉपर लेवलिंग न केल्यामुळे भरपूर त्रास होतो. राजापूर 27 किलोमीटर. या ठिकाणी
वारगाव उंडील रस्ता आहे. उंडीलकडे जायचं असेल उंडील गावात तर तुम्ही या ठिकाणाहून जाऊ शकता. तर इकडे बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने रोडचा जो भरा होता तो कट केला. इथे डोंगर होता तर प्रॉपर लेवलिंगसाठी या ठिकाणी एक्सकॅव्हेशन केलेलं आहे आणि रोडची लेवल खाली केलेली आहे जेणेकरून रस्त्याचं मोमेंटम मेंटेन राहील आणि वाहन चालकांना एक 60 to 70 ॲव्हरेज स्पीडने ट्रॅव्हल करता येईल स्पीडने. ह्याच्यापूर्वी जी महामार्गाची कंडिशन होती ती आपली एक 40 ते 50 आपण ॲव्हरेज स्पीडने जाऊ शकत होतो. पण आता याचं स्पीड लिमिट वाढून हे केलेलं आहे. त्या डिझायनिंगप्रमाणे रस्ता बनवत आहे. इकडे फॉजवेच्या ठिकाणी सिंगल लेनचंच काम झालेलं आहे. तरळा टू खारेपाटण या ठिकाणी जो जाणारा लेन आहे त्याचं काम बाकी आहे. काही टू व्हीलर्सवाले बघा मध्येच डायव्हर्जन घेऊन त्या ठिकाणी जात आहेत क्रॉस करून. पण आपण रॉंग साईडने जाणार आहोत कारण त्या साईडची लेन बंद आहे. काम चालू आहे पुढे कॉजवेचं वगैरे. या ठिकाणी जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला भरपूर लक्षपूर्वक ड्रायव्हिंग करावं लागेल कारण कोणत्याही ठिकाणी डायव्हर्जन्स वगैरे असतात आणि जर तुम्ही स्पीडमध्ये वगैरे असाल तर तो डायव्हर्जन्स वगैरे घ्यायला भरपूर प्रॉब्लेम होतो. तर आपण आता वारगावच्या इथे आलो आहे. मांडवकरवाडी, वारगाव मांडवकरवाडी या ठिकाणी आता आपण आलो आहे. या ठिकाणी तरळा टू खारेपाटण साईडला जाणारा जो रस्ता होता त्या ठिकाणची लेन बंद आहे. आपण आता खारेपाटण टू तरळा या रोडच्या लेनने चाललो आहे रॉंग साईडने. या ठिकाणी पण मध्ये मध्ये रोडच्या साईडला किंवा रोडमध्ये त्यांनी विटॅमिन वगैरे म्हणजे डांबर वगैरे टाकून पॅचअप केलेलं आहे. 1 वर्ष देखील पूर्ण झालं नाही आणि या रोडला पॅचअप करण्याची गरज भासली. मस्त असा व्ह्यू दिसतोय आणि आज पावसाची चिन्ह वगैरे नसल्यामुळे क्लिअर व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे रोडचा. पाऊस वगैरे असला तर थोडासा प्रॉब्लेम होतो आपल्याला. या ठिकाणाहून दुसरी लेन चालू नाही आहे, इकडे बंदच ठेवलेली आहे सेकंड लेन. या ठिकाणी अगोदर दोन्ही साईडला जाण्याचा रस्ता होता पण आता त्यांनी एकाच बाजूने वाइंडिंग करून वाढवलं आहे. या ठिकाणी बहुतेक गाडी चालक वगैरे थांबत आहेत दर्शन वगैरे घेण्यासाठी कारण हा घाट क्रॉस करायच्या आधी किंवा म्हणजे हा असा बॉर्डरच समजली जाते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची. त्यामुळे बहुतेक वाहन चालक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून येणारे या ठिकाणी थांबतात. इकडे या घाटाचा व्ह्यू बघा, एकदम मस्त असं परदेशात आल्यासारखं वाटतंय. कुठे स्वित्झर्लंड सांगू काय? डोंगर वगैरे आहेत आजूबाजूला आणि या घाटाच्या रस्त्याचं काम देखील एकदम मस्त झालं. या ठिकाणी विटॅमिनचा रोड केलेला आहे, मागे कॉन्क्रीटचा रोड होता, या ठिकाणी डांबरी रोड आहे. आपण आता नडगिवे घाटात आहोत. हा नडगिवे बांबरवाडी स्टॉप आहे. तर इथेपर्यंतच डांबरी रस्त्याचं काम झालेलं आहे. ह्याच्या पुढे परत कॉन्क्रीट रस्ता चालू होतो. या ठिकाणी मोठे दगड फोडून रस्ता वाइंडिंग वगैरे केलेला आहे. या ठिकाणी पूर्वी सिंगल लेन असताना रस्ता देखील अरुंद होता, भरपूर अपघात वगैरे व्हायचे कारण मुंबईवरून संध्याकाळी निघालेल्या गाड्या ह्या पहाटेच्या दरम्यान इथे येत असल्यामुळे खारेपाटण टू राजापूर तरळ ह्या ठिकाणी भरपूर अपघात व्हायचे. आता हा रस्ता चांगला झाल्यामुळे बघूया अपघाताचं प्रमाण किती कमी होतं. पण पूर्वी ज्या स्पीडने गाड्या येत होत्या त्या स्पीडपेक्षा जास्तच आता गाड्या येतील. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढण्याची देखील अपघाताचं प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. तर आपण आता नडगिवे स्टॉपजवळ आलो आहे. या ठिकाणी देखील त्या लेनचं काम बंदच आहे. पुढे ज्या ज्या ठिकाणी कॉजवेचं वगैरे काम चालू आहे त्या ठिकाणचे सर्व रोड्स बंद केलेले आहेत.
एक सिंगल लेनच चालू ठेवलेली आहे. आता जोपर्यंत त्या कॉजवेचं वगैरे काम होत नाही तोपर्यंत आपल्याला सिंगल लेननेच प्रवास करावा लागणार. या ठिकाणी आता डायव्हर्जन आहे आणि इकडे फक्त वाइंडिंग सोडलं तर बाकी कोणतंच काम झालेलं नाही आहे. या ठिकाणचं पूर्ण काम बाकी आहे. तोपर्यंत टेम्पररी एक सर्व्हिस रोड ठेवलेला आहे. त्याच्या पुढे एक 200-300 मीटरवर चालू झाले दोन्ही लेन. या ठिकाणी दोन्ही लेनचं काम पूर्ण झालेलं दिसते. इकडे तुम्ही बघू शकता डाव्या साईडला डोंगर वगैरे पोखरून त्याची लेवल डाऊन केलेली आहे रस्त्याची. पूर्वी चढाव वगैरे होते या ठिकाणी, त्यामुळे छोट्या वाहन चालकांसोबतच मोठ्या वाहन चालकांना देखील भरपूर त्रास व्हायचा. पण रस्त्याचं काम देखील जरी झालं असेल तरी साईड पट्टी आणि त्याला जे लागणारी ड्रेनेज सिस्टीम आहे याचं काम अजून प्रॉपर झालेलं नाही आहे. त्यामुळे ह्या पावसाळ्यात तर भरपूर प्रॉब्लेम्स झालेले. म्हणजे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी येतच होतं. तर या ठिकाणी चालू आहे काम. साधारणतः 2022 ते 21पर्यंत तरी होणार नाही, 2022पर्यंत तरी पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या कॉजवेचं काम इथे झालेलं आहे पूर्ण. भरावाचं देखील काम चालू आहे, 80% झालं आहे. या ठिकाणी हा जो डावीकडे रस्ता जातो तो पोंभुर्ले मंचे या ठिकाणी रस्ता जातो. या ठिकाणी तुम्ही देवगडला देखील जाऊ शकता. या ठिकाणी मध्ये डांबरीकरण का केलं आहे त्याची काहीच कल्पना नाही आहे. या ठिकाणी मला वाटतं पाण्याचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम होत असल्यामुळे शक्यतो डांबरी रस्त्याचं काम केलेलं असेल. तर आपण आता रामेश्वर नगर येथे आलो आहे. आपण मागे बघितलात कणकवली वगैरे साईडला, तर तिकडे बहुतेक डांबरीचं काम झालेलं आहे. तर आता आपण खारेपाटणमध्ये आलो आहे. इकडे खाली मगाशी सर्व्हिस रोड होता, त्या ठिकाणाहून तुम्ही खारेपाटणला जाऊ शकता बस स्टॉप वगैरे. त्याचं देखील काम चालू आहे. या ठिकाणी डाव्या बाजूला खारेपाटण बस स्टॉप वगैरे आहे. तर आपण आता राजापूरच्या दिशेने चाललो आहे. तर मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खारेपाटण टू राजापूर रस्त्याची कंडिशन. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. धन्यवाद.